नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला सुरमई फ्राय बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा ही सुरमईचे मी तुकडे करून आणलेले आहेत। त्यासाठी बघा 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा बारीक 0 नंबरचा रवा घेतलेला आहे। गरम मसाला पावडर थोडीशी घेतलेली, हळद घेतलेली आहे आणि मिरची पावडर आहे। तिखटवाली पण आहे, कलरवाली पण आहे। चवीनुसार मीठ घ्यायचं। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। सगळीकडे एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करायचं। मिक्स करून घेतले बघा। ह्याच्यामध्ये जर तुम्हाला मिरची पावडर जर जास्त पाहिजे असली तर जास्त टाकायची, तुमच्या तिखटाप्रमाणे टाकायची। आता ह्या जी मच्छी जी घेतलेली सुरमई आहे बघा, ह्याला मी लिंबाचा रस लावून ठेवला होता। एक अर्धा तास लावला होता, फक्त लिंबाचा रस लावला होता। जर तुम्हाला परत जर लावायचं असलं तर वरून सुद्धा लावू शकता सगळे एकत्र, पण मी पहिलंच लावून ठेवला होता। तर तुम्ही लिंबाचा रस किंवा कोकमचा रस असं लावला तरी चालू शकते। तर आता हे पहिलं मी सगळं एकत्र असं दाबून दाबून मी लावून घेते मच्छीला। बघा असं दाबून दाबून लावून घ्यायचं। तर आता आपण एवढंच पहिलं फ्राय करून घेऊया। तवा ठेवलेला आहे लोखंडाचा आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे। त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। आता तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता त्याच्यामध्ये आपण मच्छी सोडून घ्यायची। गरम झालं की गॅस बारीक करायचा। फास्ट गॅसवर कधी मच्छी बघा तळायची नाहीये। ह्याच्या अगोदर बी बघा मी बांगडे फ्राय, पॉपलेट फ्राय, राजाराणी भरपूर मच्छी दाखवलेली। त्याची सगळ्याची लिंक बघा मी ह्याच्या खाली देते। आणि दाबून दाबून लावायचं कधी पण। आगळ लावलं तरी चालते, लिंबाचा रस लावला तरी चालते। मी त्याला लिंबाचा रस लावला होता, ते तुम्हाला दाखवायचंच विसरली मी। पलटी करून घेऊया बघा। मच्छीला जेवढं तुम्ही मीडियम गॅसवर भाजाल ना तेवढी चांगली कुरकुरीत एकदम क्रिस्पी अशी होते। मी बांगडा फ्राय पण दाखवलेला आहे बघा, एकदम मस्त असा भाजला जातो। फास्ट गॅसवर कधी करायचं नाहीये। तव्यावर पण असतं तवा तुमचा। आता हा लोखंडाचा तवा आहे बघा माझा खुलगट, की तुम्ही जर पातळ तवा जर असेल आणि तुम्ही जर फास्ट गॅसवर करा तर मच्छी काय होती, जळून जाते। आणि कधी पण रवा म्हणा, तांदळाचं पीठ म्हणा, रवा बारीक असावा, 0 नंबरचा एकदम बारीक नसेल तर मग काय करायचं, मिक्सरला थोडा रवा फिरवून घ्यायचा, मस्त होती। नाही तर नुसतं तांदळाच्या पिठाची पण होते। बघा कसं बारीक गॅसवर मी जे भाजलं होतं तर बघा किती कडक आणि कुरकुरीत झालेलं, एकदम मस्त अशी झालेली आहे बघा अशा पद्धतीत। आणि जर प्लेन तवा ठेवला की नाही तर असं साईडने लावायची मच्छी आणि दुसऱ्या मच्छ्या आतमध्ये सोडायच्या बाजूबाजूनं, म्हणजे अजून कडक होती। म्हणजे गरमीमुळे ना साईडचं गरम असतो ना तवा, त्यामुळं कडक होती। बघा किती मस्त अशी भाजली गेलेली आहे बघा, एकदम छान। आता ही मच्छी कशी तुम्ही 4-5 दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवून गरम करून जरी खाल्ली ना तरी चालते। तर अशा पद्धतीने भाजते। एकदम सोपी पद्धत तुम्हाला दाखवली। फक्त काय लिंबाचा रस लावताना तुम्हाला मला दाखवता आलं नाही, कारण कुणी आले अचानकच आले, त्यामुळे मी ते कट झालं मग तेवढंच। तर तुम्ही लिंबाचा रस लावा, नाही तर आगळ लावा, मस्त होतं बघा। कोकम सरबत जर कोकम जर रस लावला तरी चालतंय। आता हे बघा अशा पद्धतीत मी भाजून घेतलेली, एकदम कडक अशी मस्त अशी झालेली आहे बघा। अशा पद्धतीने तुम्ही भाजा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।